त्रिवार तलाक विधेयक संसदेमध्ये सादर, या मुद्द्यावरून विरोधकांचा प्रचंड गोंधळ। तेलंगणातल्या कालेश्वरम प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन, यामुळे गडचिरोली चंद्रपूर या जिल्ह्यांना मिळणार मोठा लाभ। पाचव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जगभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन, रांची इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला योगाभ्यास। नांदेड इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एकाच वेळी 1 लाखाहून अधिक लोकांनी केली योगासनं, विश्वविक्रमाची नोंद। सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना सुरूच राहील, सहकार मंत्र्यांचं विधान परिषदेमध्ये निवेदन। मध्यपूर्व देशांमध्ये उद्भवलेल्या अस्थिर राजकीय परिस्थितीमुळे मुंबई शेअर बाजारात 407 अंकांची मोठी घसरण। जीएसटी विषयक वार्षिक विवरणपत्र भरण्यासाठीची अंतिम मुदत आता 30 ऑगस्ट। व्यापार सुलभीकरणासाठी जीएसटी परिषदेत अनेक नवे निर्णय। आणि आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचं इंग्लंडसमोर 233 धावांचं आव्हान। नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते। आता पाहूया बातम्या विस्तारानं। मुस्लिम महिलांवर अन्याय करणारी तिहेरी तलाकची घातक पद्धत बंद व्हावी यासाठी केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी नवीन मुस्लिम महिला विवाह हक्क संरक्षण विधेयक आज लोकसभेमध्ये नव्यानं मांडलं। फेब्रुवारी महिन्यात सरकारनं या विधेयकाची अधिसूचना काढली होती, पण 16वी लोकसभा भंग पावल्यानं ही अधिसूचना रद्द झाली। त्याच अधिसूचनेच्या मसुद्याचं हे नवं विधेयक आज मांडण्यात आलं। रविशंकर प्रसाद हे विधेयक मांडत असतानाच विरोधकांनी गोंगाट करत त्याला तीव्र विरोध दर्शवला। या विधेयकामुळे राज्यघटनेतल्या तरतुदींची पायमल्ली होईल असा त्यांचा आरोप होता। हे विधेयक मताला टाकल्यानंतर 186 सदस्यांनी त्याला पाठिंबा दिला तर 74 सदस्यांनी विरोध नोंदवला। या विधेयकाचा धर्माशी संबंध नाही, महिलांना आत्मसन्मानानं जगता यावं, त्यांच्यावर अन्याय होऊ नये हा या विधेयकाचा मुख्य उद्देश असल्याचं प्रसाद म्हणाले। सर्वोच्च न्यायालयानं तिहेरी तलाकवर बंदी घातल्यानंतरही यासंबंधीच्या अनेक तक्रारी मुस्लिम महिलांकडून आल्यामुळे हे विधेयक अत्यावश्यक आहे असं त्यांनी सांगितलं। दरम्यान लहान मुलं, गर्भवती स्त्रिया आणि तरुण मुली कुपोषित राहू नयेत यासाठी 9000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं महिला आणि बाल कल्याण मंत्री स्मृती इराणी यांनी लोकसभेत सांगितलं। डॉक्टरांवर हल्ले करणाऱ्यांविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा नोंदवावा अशी मागणी भाजपा सदस्य विकास महात्मे यांनी आज राज्यसभेत केली। देशातल्या शेतकऱ्यांना आता सहकारी तत्वावर शेती करता येईल, त्यासाठी केंद्रानं कायदा केला असून त्यामुळे सहकार शेतीला प्रोत्साहन मिळेल असं कृषी राज्यमंत्री पुरुषोत्तम रुपाला यांनी राज्यसभेत सांगितलं। विधानसभेमध्ये राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीबाबत विरोधकांनी कालपासून उपस्थित केलेली चर्चा आजही सुरू राहिली। दुष्काळी भागातल्या काम सुरू असलेल्या सिंचन आणि पाणी योजना रखडल्या आहेत। केंद्र आणि राज्य सरकारनं निधी वापराचे निर्देश देऊनही त्याचं उल्लंघन होत असल्याची टीका शेकापचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांनी चर्चेदरम्यान केली। दुष्काळाबाबत तात्पुरत्या नव्हे तर कायमस्वरूपी उपाययोजना व्हाव्यात। पाऊस चांगला पडेपर्यंत चारा छावण्या सुरू ठेवण्याची मागणी त्यांनी केली। पावसाळ्यामध्ये नाशिककडून येणाऱ्या नद्यांचं पाणी मराठवाड्यात सोडलं जात नाही, समन्यायी वाटपाचं सतत उल्लंघन होतं असं सांगून मराठवाड्यावर होणारा अन्याय दूर करण्याची मागणी शिवसेनेच्या सुभाष साबणे यांनी केली। विधानसभा निवडणूक जवळ आल्यानं हे सरकार पाण्याचं राजकारण करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाळासाहेब पाटील यांनी केल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे। सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ मिळेपर्यंत संबंधित योजना सुरूच राहील असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधान परिषदेमध्ये प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं। शिवसेनेचे किशोर दराडे यांनी यासंदर्भात उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते। यावेळी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीचं प्रमाणपत्र दिलेल्या शेतकऱ्याला अद्याप कर्जमाफीचा लाभ मिळत नसल्याचा आरोप केला। देशमुख यांनी यावर बोलताना एकही पात्र शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही दिली। कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कमी बाजारभाव मिळत असल्याचा प्रश्न आज विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी उपस्थित केला होता।
या प्रश्नाला उत्तर देताना कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी कांद्याच्या किमती आटोक्यात ठेवण्यासाठी नाफेडकडून 50,000 टन कांदा खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती दिली. भविष्यात जर कांद्याचा प्रश्न निर्माण झाला तर सरकार हस्तक्षेप करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आधार देईल असं आश्वासन कृषी राज्यमंत्र्यांनी दिलं. पहिल्या टप्प्याचं कांद्याचं अनुदान दिलं आहे. पुरवणी मागण्या मान्य झाल्यानंतर प्रलंबित अनुदान एका महिन्याच्या आत कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे कांदा निर्यात अनुदान पुन्हा सुरू करण्याची विनंती राज्य सरकारनं केंद्र सरकारला केली असून यावर एका आठवड्यामध्ये सकारात्मक निर्णय होईल असं सदाभाऊ खोत यावेळी म्हणाले. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी शिक्षण संस्था प्रवेश आणि राज्य नियंत्रणात असलेल्या लोकसेवा नियुक्त्यांच्या आरक्षणाबद्दलचं विधानसभेनं संमत केलेलं विधेयक विधान परिषदेतही आज एकमतानं मंजूर करण्यात आलं. यामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षण प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला आहे. 1 मे या महाराष्ट्र दिनी गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यात नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्याप्रकरणी गडचिरोली जिल्ह्याचे तत्कालीन पोलीस उप अधीक्षक शैलेश काळे यांना निलंबित करत असल्याची घोषणा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी आज विधान परिषदेत केली. तेलंगणा राज्यातल्या विविध उपयोगी पाणीपुरवठा योजनांचा समावेश असणाऱ्या कालेश्वरम या प्रकल्पाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या हस्ते तेलंगणातल्या मेडीगट्टा इथं झालं. या प्रकल्पाच्या 4 उपसा सिंचन योजनांमुळे गडचिरोलीमधल्या 7,118 हेक्टर क्षेत्रावर सिंचन होणार आहे. तसंच या प्रकल्पाचा भाग असलेल्या प्रस्तावित तुमडी हेट्टी बॅरेजमुळे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या 25,000 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळणार आहे. जगातली ही सगळ्यात मोठी उपसा पाणी पुरवठा योजना मानली जात आहे. संयुक्त राष्ट्रांनी डिसेंबर 2014 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित केला होता. त्यानिमित्त आज देशभरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. शिस्तप्रिय जीवनासाठी प्रत्येकानं आयुष्यभर योगाभ्यास करणं गरजेचं आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रांची इथल्या योगाच्या कार्यक्रमात सांगितलं. झारखंडमध्ये रांची इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी योगाभ्यास केला. विविध क्षेत्रातले 30,000 अधिक जण यावेळी उपस्थित होते. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात बदलत्या जीवनशैलीमुळे ढासळणाऱ्या आरोग्यावर योग हा एकमेव उपाय आहे. शिस्तप्रिय जीवनासाठी प्रत्येकानं आयुष्यभर योगाभ्यास करणं गरजेचं आहे असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारतीयों को आयुष्मान बनाने में योग का जो महत्व है उसे भी हम भली भांति जानते हैं, समझते हैं. भाई और बहनों, अब योग के अभियान को मुझे और हम सबको मिलकर के एक अलग स्तर पर ले जाना है. राष्ट्रपती भवनातही योग प्रात्यक्षिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रपती रामनाथ कोविंद या कार्यक्रमात सहभागी झाले होते. योग हे निरोगी आरोग्याचं एक महत्वाचं अंग असून प्रत्येकानं योगाभ्यास करायलाच हवा असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. दिल्लीतल्या लाल किल्ला इथंही प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. उपराष्ट्रपती M.व्यंकय्या नायडू या कार्यक्रमात सहभागी झाले होते. योगानं आज एका लोकचळवळीचं रूप घेतलं आहे असं नायडू यावेळी म्हणाले. योगाचा समावेश शालेय अभ्यासक्रमात करण्यात येणार असून बदलत्या जीवनशैलीमुळे वाढलेल्या आजारांवर मात करण्यासाठी योग महत्वाची भूमिका बजावतो असं त्यांनी सांगितलं. नवी दिल्लीतल्या संसद भवन परिसरातही योग कार्यशाळा आयोजित केली होती. लोकसभाध्यक्ष ओम बिर्ला आणि अनेक खासदार या कार्यक्रमात सहभागी झाले होते. नवी दिल्लीत राजपथ इथं आयोजित योगदिनाच्या कार्यक्रमात केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्यासह या विभागाचे सचिव अमित खरे आणि प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी शशी वेंपथी सहभागी झाले होते. योग हा मानवतेचा संदेश देतो. योगसाधना ही मानवी आयुष्याची जीवनशैली बनली आहे असं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. तर जावडेकर यांनी आपल्या जीवनात योगसाधनेचं असलेलं महत्व विशद केलं. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनात झालेल्या कार्यक्रमात योग प्रशिक्षक आकृती राणा आणि कृष्णा आर्य यांनी योगासनांची प्रात्यक्षिकं करून दाखवली. यावेळी उपस्थितांनी योगाभ्यासात सहभाग घेतला. लडाखमध्येही भारतीय जवानांनी योग प्रात्यक्षिकं सादर केली. जगभरातल्या अनेक देशात आज योग दिन साजरा होत आहे.
नेपाळ, बांगलादेश, संयुक्त अरब अमिरातीची राजधानी अबुधाबी इथं झालेल्या योगाभ्यासाच्या कार्यक्रमात हजारो नागरिकांनी सहभाग नोंदवला. राज्यातही योग दिनानिमित्त आज विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. नांदेडमध्ये आयोजित योग शिबिरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाबा रामदेव यांच्यासह उपस्थिती लावली. निरोगी राहण्यासाठी योगाभ्यास उपयुक्त असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मुंबईत राजभवनात राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी योग सत्रामध्ये भाग घेतला आणि योगासनं केली. नांदेड इथं आंतरराष्ट्रीय योग दिनी एकाच वेळी सर्वात जास्त लोकांनी एकत्र येऊन योगाभ्यास करण्याचा विश्वविक्रम झाला आहे. गोल्डन बुक ऑफ रेकॉर्डच्या वतीनं या संदर्भातलं प्रमाणपत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रामदेव बाबा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. मुख्यमंत्री, योगगुरू यांच्या प्रमुख उपस्थितीत सुमारे 2 तास चाललेल्या या योग शिबिराला 1 लाखाहून अधिक लोक उपस्थित होते. नागपूर इथंही केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. मुंबईत मंत्रालयातही आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्यासह अनेक मंत्र्यांनी यावेळी योगासनं केली. मुंबईत आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वांद्रे रेक्लमेशन इथं योगा पार्कमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाला शालेय शिक्षण मंत्री आशिष शेलार यांच्यासह पोलीस आयुक्त संजय बर्वे, शालेय विद्यार्थी आणि रहिवासी सहभागी झाले होते. योगामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होतो असं सांगून निरोगी राहण्यासाठी दैनंदिन योग करायलाच हवा असं आशिष शेलार यांनी यावेळी सांगितलं. गेटवे ऑफ इंडिया इथंही मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि पतंजली योग समितीनं कार्यक्रम आयोजित केला होता. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, इतर मान्यवर यांच्यासह सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांनी योग प्रात्यक्षिक केली. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, पोलीस दल तसंच मुंबई पोर्ट ट्रस्टचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तरुणांमध्ये योगाबद्दलची जागृती वाढत असल्याबद्दल शिल्पा शेट्टी यांनी आनंद व्यक्त केला. पश्चिम नौदल कमांडमध्येही योग दिनानिमित्त सेवानिवृत्त विराट या युद्धनौकेवर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मुंबई दूरदर्शन रिक्रिएशन असोसिएशनच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त केंद्राच्या प्रांगणात योग दिन साजरा करण्यात आला. योग विद्या निकेतन केंद्राचे योग विद्या अभ्यासक श्रीधर परब यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्राचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी योगाची प्रात्यक्षिकं केली. यावेळी व्यासपीठावर केंद्राचे अतिरिक्त महासंचालक MS थॉमस, अभियांत्रिकी उपमहासंचालक मनस्विता सिप्रा, पश्चिम विभागाचे उपमहासंचालक दुर्गेश नंदिनी आणि लेखा विभागाचे प्रमुख भाऊसाहेब पगारे आणि इतर विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. पुण्यात कात्रज परिसरात विविध संस्थांच्या सहयोगानं योग दिन साजरा झाला. यामध्ये शालेय विद्यार्थी तसंच हजारो नागरिकांनी एकत्र येऊन सामूहिक योगासनं केली. नाशिक शहरात विविध ठिकाणी आयोजित कार्यक्रमात विद्यार्थी, नागरिक, शासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी मोठ्या संख्येनं भाग घेऊन योग प्रात्यक्षिकं सादर केली. भारत सरकारच्या सूचना आणि प्रसारण मंत्रालयाच्या क्षेत्रीय लोकसंपर्क विभागानं पुरुषोत्तम हायस्कूल इथं विशेष प्रचार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. योगतज्ञांनी यावेळी विविध योगासनं सादर केली. रत्नागिरीत 71 वर्षांच्या रमा जोग अनेक वर्ष नित्य नियमानं योगसाधना करत असून गेल्या 12 वर्षात त्यांनी अनेकांना योगसाधनेचे धडे दिले आहेत. पतंजली योग समितीच्या राज्य कार्यकारिणीच्या सदस्य असलेल्या जोग रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त महिलांनी योगाभ्यास करावा यासाठी प्रयत्नशील आहेत. मध्यपूर्व देशांमध्ये उद्भवलेल्या अस्थिर राजकीय परिस्थितीमुळे मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक 407 अंकांची घसरण नोंदवत 39,194 अंकांवर स्थिरावला. त्याचप्रमाणे राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकातही 107 अंकांची घट झाली आणि तो 11,724 अंकांवर स्थिरावला. येस बँक, मारुती, HDFC, सनफार्मा, कोटक बँक, कोल इंडिया इत्यादींचे शेअर गडगडले. वस्तू आणि सेवा करविषयक वार्षिक विवरणपत्र भरण्यासाठी येत्या 30 ऑगस्टपर्यंत मुदत देण्याचा निर्णय वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. नोंदणीसाठीचे नियम सुलभ करण्याचा निर्णयही झाल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि महसूल सचिव AB पांडे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
नोंदणीसाठी आता आधार कार्डाचा वापर करता येणार आहे. इलेक्ट्रिक चार्जरच्या वस्तू आणि सेवा कराचा 18% असलेला दर 12% करण्याचा प्रस्तावही परिषदेत मांडण्यात आला. सिनेमागृह संकुलासाठी इलेक्ट्रॉनिक इनव्हॉयसिंग सिस्टीम आणि ई तिकिटांनाही आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. नफेखोरीला आळा घालण्यासंदर्भातल्या प्राधिकरणाला 2 वर्षांची मुदतवाढ दिल्यानं या राष्ट्रीय प्राधिकरणाचा कार्यकाळ 30 नोव्हेंबर 2011 राहणार आहे. वस्तू आणि सेवा कराच्या दरातल्या कपातीच्या ग्राहकांपर्यंत लाभ न पोहोचवणाऱ्या आस्थापनांवर 10% दंड आकारण्यालाही परिषदेनं मान्यता दिली आहे. क्रिकेट. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये श्रीलंकेनं इंग्लंडसमोर 233 धावांचं आव्हान ठेवलं आहे. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र इंग्लंडच्या गोलंदाजांनी श्रीलंकेच्या आघाडीच्या खेळाडूंना झटपट बाद केलं. अँजेलो मॅथ्यूजनं आणि धनंजय डिसिल्वा यांनी डाव सावरला. श्रीलंकेला निर्धारित 50 षटकांमध्ये 232 धावांचा पल्ला गाठून दिला. श्रीलंकेच्या वतीनं मॅथ्यूजनं सर्वाधिक 85 धावा केल्या. इंग्लंडच्या वतीनं आदिल रशीदनं 2 तर जोफ्रा आर्चर आणि मार्क वुडनं प्रत्येकी 3 बळी घेतले. 233 धावांचं आव्हान घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडचीही सुरुवात चांगली झाली नाही. त्यांचा सलामीवीर जॉनी बेअरस्टो संघाची 1 धाव झाली असतानाच 0-0 बाद झाला. जेम्स विन्स आणि कर्णधार यॉन मॉर्गनही स्वस्तात बाद झाले. जो रूटनं बेनस्टोक सोबत अर्धशतकी भागीदारी करत इंग्लंडचा डाव सावरला. मात्र संघाच्या 127 धावा झाल्या असताना मलिंगानं त्याला वैयक्तिक 57 धावांवर बाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा 39 षटकात इंग्लंडच्या 6 गडी बाद 176 धावा झाल्या होत्या. त्रिवार तलाक विधेयक संसदेत सादर, या मुद्द्यावरून विरोधकांचा प्रचंड गोंधळ. तेलंगणातल्या कालेश्वरम प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन, यामुळे गडचिरोली चंद्रपूर या जिल्ह्यांना मिळणार मोठा लाभ. पाचव्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त जगभरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन, रांची इथं झालेल्या मुख्य कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला योगाभ्यास. नांदेड इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एकाच वेळी 1 लाखाहून अधिक लोकांनी केली योगासनं, विश्वविक्रमाची नोंद. सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ मिळेपर्यंत ही योजना सुरूच राहील, सहकार मंत्र्यांचं विधान परिषदेत निवेदन. मध्यपूर्व देशांमध्ये उद्भवलेल्या अस्थिर राजकीय परिस्थितीमुळे मुंबई शेअर बाजारात 407 अंकांची मोठी घसरण. जीएसटी विषयक वार्षिक विवरणपत्र भरण्यासाठीची अंतिम मुदत आता 30 ऑगस्ट. व्यापार सुलभीकरणासाठी जीएसटी परिषदेमध्ये अनेक नवे निर्णय. आणि आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत श्रीलंकेचं इंग्लंडसमोर 233 धावांचं आव्हान. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर.